फक्त गव्हाचं पीठ वापरून टम्म फुगणाऱ्या पुऱ्या खूपदा केल्या असतील हो, पण एकदा या पद्धतीनं नक्की करून पहा. म्हणजे तुम्हाला एक नवीन ट्रिक कळेल, ज्यामुळं पुरी अजिबात तेलकट होणार नाही आणि खूप दिवस म्हणजे 2 ते 3 दिवस टिकेलसुद्धा. चला करायची रेसिपीला सुरुवात. तर इथं मी ना एक बाऊल घेतला आहे, त्या बाऊलवरती चाळणी ठेवून घेतली आणि वाटीमध्ये कणिक घेतली. आता हे गव्हाचं पीठ जे आहे ते मी घरी आटा चक्कीवरती दळून घेते, त्यामुळं ते अगदी मऊ असतं. तुम्ही जर का गिरणीमधून आणलेलं पीठ असेल ना, तर अगदी बारीक चाळणीनं ते छान असं चाळून घ्यायचं. आणि जर का तुम्ही याच्यासाठी विकतचा आटा वापरणार असाल ना, तर तो सुद्धा एकदा चाळून घ्यायला विसरू नका. तर इथं मऊसूत मस्त असं गव्हाचं पीठ मी 3 वाट्या घेतलेलं आहे. आता हे 3 वाट्या पीठ छान असं चाळून घेऊयात. या पुऱ्या करत असताना आपण कुठंही मैद्याचा वापर करणार नाही आहे आणि सोडासुद्धा घालणार नाही, तरीसुद्धा मस्त अशा टम्म फुगलेल्या पुऱ्या तयार होतील. तर आता एका वाटीला 1 पोहे खाण्याचा चमचा असं 3 चमचे मी बारीक रवा घालून घेतला. हे बघा, असं बारीक रवा घालायचा. सगळं मिश्रण छान असं हलवून घ्यायचं, अगदी व्यवस्थित एकत्र करायचं. आता याच्यामध्ये घालूया चवीनुसार मीठ. आता घालूया 1 चमचा साखर. आता ही मी मोठी साखर वापरली आहे, याऐवजी तुम्ही पिठी साखर वापरलीत ना तरीही चालेल. साखरेमुळं काय होतं, तर पुरी जी आहे ना ती लालसर रंगाची छान अशी मस्त दिसते, म्हणून आपण इथं साखरेचा वापर करतो. आता इथं बघा, अगदी चांगलं गरम झालेलं तेल मी 3 चमचे घालून घेते. जेवढे वाट्या कणिक ना तेवढे चमचे चांगलं तापलेलं तेलाचं मोहन घालून घ्यायचं. म्हणजे मग आपली पुरी जी आहे ती मस्त टम्म फुगायला मदत होते आणि बराच वेळ फुगलेलीच राहते. आता हे साहित्य आणि प्रमाण वापरून तुम्ही या पद्धतीनं या गुढीपाडव्याला पुऱ्या करून बघा. आता हे पीठ एकसारखं केल्यानंतर त्यामध्ये आपण गरजेनुसार पाणी घालून घेऊया. बरोबर 3 वाट्या पिठाला 1 वाटी पाणी घालून घेतलं. आता ही कणिक जी आहे ना ती छान घट्टसर मळून घ्यायची. आपली चपातीची कणिक असते त्यापेक्षा नक्कीच घट्ट जेवढी मळता येईल ना तेवढी मळून घ्यायची. म्हणजे मग काय होतं, तर आपली पुरी छान तयार व्हायला मदत होते. आता थोडंसं जर का हे पीठ तुम्हाला सैल वाटलं तर तुम्ही याच्यामध्ये कणिक घालून पुन्हा ते पीठ घट्टसर करू शकता. कितपत घट्ट पाहिजे दाखवते. आता या पिठामध्ये आवश्यकतेनुसार पीठ घालून मी अगदी घट्टसर गोळा मळून घेतले. म्हणजे हे बघा, असं कडेला पीठ दिसलं ना तरीही चालेल. म्हणजे जेवढं पीठ बसेल तेवढं घालायचं. अगदी हलकासा पाण्याचा हात घेऊन छान असा गोळा तयार करूया. तर आता हा गोळा जो आहे ना तो मळून तयार आहे. तुम्हाला मी दाखवते की हा कितपत घट्ट झालेला आहे. 2 हातामध्ये असा कणकेचा गोळा धरायचा आणि ओढायचा, तर तो पटकन ओढला जात नाही, एवढा तो घट्ट झाला पाहिजे बरं का. ही ट्रिक लक्षात ठेवा आणि तुम्ही कोणत्या पद्धतीनं पुऱ्या करताना हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. म्हणजे माझी ही पद्धत तुम्हाला आवडली का हे पण मला कळेल आणि कुठल्या भागामध्ये कुठल्या पद्धतीने पुऱ्या केल्या जातात, कणिक कशी मळली जाते हे पण सगळ्यांना कळेल, हो ना. तर चला पटकन कमेंट करून मला सांगा की तुम्ही कणिक कशी मळता, अजून काही वेगळी ट्रिक आहे का. तर आता ही कणिक तयार आहे, आता ही झाकून ठेवूया. आता हा जो गोळा आहे ना तो आपण झाकून ठेवणार आहोत, पण त्याच्यासाठी एक वेगळी ट्रिक आहे. तर काय करायचं, ज्यामध्ये तुम्ही कणिक मळलेली आहे ना त्यामध्येच एक कॉटनचा रुमाल चांगला ओला करून घ्यायचा. आता माझ्याकडं हा पंचा आहे, जो मी 2 पदरी पंचा ओला करून घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये हा जो कणकेचा गोळा आहे ना तो एकसारखा करून मळून आपण झाकून ठेवणार आहोत.
हे असं पीठ अगदी 10 मिनिटं आपण झाकून ठेवूयात. 10 मिनिटात मस्त असं पीठ फुलून येतं. आता बघा 10 मिनिटं झालेली आहेत आणि आपली कणिक किती छान मस्त मळली गेली. खालच्या बाजूनी ओलसर आहे, वरच्या बाजूनी मऊसूत आहे. एकदा फक्त एकसारखी करून घेऊयात. ही रुमालाची ट्रिक तुम्हाला कशी वाटली? आवडली ना? चला व्हिडिओ लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. आता याचे ना एकसारखी कणिक करून गोळे करून घेऊया. आता हे जे आपण गोळे तयार करणार आहोत तर ते सुद्धा आपल्याला या ओल्या कापडावरतीच ठेवायचे, म्हणजे मग आपली पुरी एकदम छान होते. कणिक कोरडी पडत नाही आणि जेवढी कणिक मऊसूत राहील ना तेवढी आपली पुरी मऊसूत होते. म्हणून मग असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आणि म्हणजे जेवढे तुम्हाला हवेत ना तेवढे करून घ्या आणि ते असे कापडावरती ठेवून द्या. असे हे गोळे तयार करून घेतले की नाही की एकतर गॅसची बचत होते आणि तुम्ही एकटी जरी स्वयंपाक करणाऱ्या असाल तरी कितीही पुऱ्या तुम्ही अगदी झटपट लाटू शकता. एकदा फक्त असे गोळे तयार करून घ्यायचे आणि हे गोळे जे आहेत ना ते कितीही असू देत पुन्हा ह्या ओलसर कापडाने झाकून ठेवायचे आणि जसं तुम्हाला लागेल ना तसं एक एक गोळा घेऊन पुरी लाटायची. तर पहिल्या गोळ्याची आपण आता पुरी लाटूया. तुम्हाला जर का गॅसची आणि वेळेची बचत करायची असेल ना तर ही ट्रिक नक्की वापरा बरं का. आता पोळपाटाला मी अगदी थोडंसं एकच बोट तेल लावून घेतलं आणि आता हा गोळा लाटून घेऊया. आता पुरी लाटताना नेहमी थोडीशी जाडसर लाटायची बरं का आणि शक्यतो गोल लाटायची. गोल लाटता येत नसेल ना तर काय करायचं सांगतेच. तर हे बघा अशी मी ही पुरी लाटून घेतली. थोडीशी जाडसर आणि कणिक घट्ट असल्यामुळं काय होतं तर आपोआपच पुरी जाडसर होते. एकसारखी काठापर्यंत लाटून घ्या म्हणजे मग व्यवस्थित छान तेलामध्ये सोडल्या पुरी फुगेल. आता असं लाटून घेतलेली पुरी ताटामध्ये ठेवायची. एकदम तुम्ही पुऱ्या लाटून घेऊ शकता म्हणजे मग तळताना सुद्धा आपल्याला अगदी सोपं पडतं. आणि शक्यतो पुरी एकाच बाजूनी लाटायची, सगळ्या बाजूनी म्हणजे सारखी अलटीपलटी करून लाटायची नाही. अगदी क्वचित वाटलं तरच पलटी करायची, नाहीतर नाही केली तरीही चालेल. तर बघा कशी पुरी छान मस्त अशी लाटली गेली. चला या पुऱ्या लाटून तयार आहेत. आता तळायची ट्रिक सांगते. पुरी तळतानाची पहिली ट्रिक म्हणजे तेल मंद गॅसवरती एक 5 मिनिटं चांगलं तापवून घ्यायचं आणि एकदा का तेल तापलं की त्याच्यामध्ये कढईमध्ये मावतील ना एवढ्या पुऱ्या सोडा. आता इथं मी एक पुरी सोडलेली आहे आणि लक्षात ठेवा गॅस पूर्ण बारीक आहे, म्हणूनच आपली जी पुरी आहे ना ती टम्म फुगली आणि तेलसुद्धा पिणार नाही. कशी काय काठापर्यंत मस्त अशी फुगली आहे की नाही. रंगसुद्धा एकदम छान आलेला आहे. आता गॅस थोडासा मोठा करायचा म्हणजे मध्यम आचेवरती ठेवायचा आणि एक पुरी छान तळली गेली की कढईने दुसरी पुरी सोडायची. काय मग मस्त आहे की नाही. एकदम छान अशी तळली गेली. निथळून घेऊयात. हे बघा पाठोपाठ दुसरी पण पुरी छान अशी फुलली. पुरीला तेलाचं मोहन जर का जास्ती झालं किंवा कमी पडलं ना तरीसुद्धा पुऱ्या तेल पितात. तर तसं होऊ नये म्हणून मोहन घालण्याचं प्रमाण जे आहे ना ते फक्त परफेक्ट ठेवा. मग तुमच्यासुद्धा पुऱ्या अशा हॉटेलसारख्या टम्म फुगलेल्या आणि 2 ते 3 दिवस छान अशा राहणाऱ्या तयार होतील. आणि अशी काठाला जर का चिकटली ना तर कडेकडेने थोडंसं तेल उडवायचं. फुगत फुगत पुरी आपोआप तेलामध्ये येते. आता पुरी भाजीची पुरी असो किंवा श्रीखंड पुरीची पुरी खायला बाहेर जायलाच नको. घर बसल्या मस्त टम्म फुगलेल्या रंगतदार पुऱ्या तुम्ही करू शकता. चला आता व्हिडिओ लाईक करायला अजिबात विसरू नका बरं का. मस्त असा रंग आलेली
अगदी टम्म फुगलेली, वरून खुसखुशीत आणि आतून मऊ, अजिबात तेलकट न होणारी अशी पुरी तयार आहे. हे बघा किती मस्त पुरी तयार झाली. हातावरती दाबून पण दाखवते, आहे की नाही. चला, या पाडव्याला तुम्हाला पुऱ्या करायची अगदी सोपी ट्रिक सांगितली आहे. जाता जाता व्हिडिओ लाईक करून जावं हो, म्हणजे तुमच्या सगळ्या मैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचेल. हो ना, शेअर तर तुम्ही करणारच आहात आणि चॅनल सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका.